रेचीचे खाण्यासाठी खूप नखरे असतात. तर पेडिग्री जरी खायची असली त्याला तरी तिथे बसावं लागतं. आणि बिस्किट त्याचीच आहे, तर ते 1-2 असे तुकडे टाकले तेव्हाच तो पेडिग्री खातो. नाही तर त्याचं खाण्याकडे अजिबातच लक्ष नाही, फक्त खेळणं पाहिजे त्याला. बाकी त्याचं उपाशी राहिला तरी चालतो, त्याला काही असं हे नाही आहे. पण त्याने खाल्ल्याशिवाय दिवसाची सुरुवात माझी काही होत नाही. मी म्हणजे जेवणही करायचं असलं तर अगोदर त्याला घालते, त्याच्यानंतरच आपल्याला खावंसं वाटतं. प्राणी असो की समजा ते शेवटी एक लेकरासारखंच आहे, तर अगोदर तो खातो तेव्हाच माझ्या दिवसाची सुरुवात. आणि त्याला पेडिग्री टोपल्यामध्ये टाकली की तो खात नाही. या पद्धतीने फरशीवर टाकली तेव्हाच खातो. फरशी अगोदर स्वच्छ करते आणि नंतरच टाकते. बिस्किट दे का त्याला आता. आता पेडिग्री खाल्ली ना, काहीच नाही ना. तर म्हणतो आता पेडिग्री खाल्ली, आता दे. काहीच नाही बा. कुठे कुठे आहे म्हणा तिच्याजवळ, ते तिकडून ठेवलं लपून तिनं. कुठे कुठे बाहेरून कसला तरी आवाज आला. कुठे कुठे दे ना ग. सांग कोणत्या हातात? सांग कोणत्या हातात आहे, सांग. सांग. बरोबर वाश येतं त्याचं. सिलेंडर संपलं तर इथे घालून ठेवलं. आता नाही, लगेच सिलेंडर भेटा आता. पहिलं तरी खूप उशिरा भेटत होतं. संपलं. आणि हे रात्रीचे काही नारळ उरले, त्याचा आता पाहू काय करायचं नेमकं. तर हे उरले काही आणि काही उरले. बऱ्याच बाया येतात, कोणी येत नाही. आणि यांचं असं चालू राहतं खेळणं. आणि श्रेयाने आज शाळा बुडवली, कारण हळदी कुंकामध्ये काल तिला खूप दमली ती. झोपायला पण रात्री उशीर झाला, त्याच्यामुळे श्रेया आज शाळेतच गेली नाही, घरीच आहे. आणि आत्ता झोप झाली तिची 9:30 वाजता, नाही 9:15ला झोप झाली. 10 मिनटं झाले, 10-15 मिनटं उठून. आणि आता झालं ना, आता खरंच झाले. चला आटपा त्याने घ्यायचा मूर्ख. हां, खेळायला पाहिजे नाही का त्याला 2 मिनटं बाहेर. नाही काहीच नाही ना, काहीच नाही ना. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे आटोपली. आज थोडे लेट कामं सुरू आहे, कारण रात्री खूप उशीर झाला होता आणि दमायला इथं खूप झालं होतं, त्याच्यामुळे थोडं उशिराच चालू आहे. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि रात्रीचे भांडे तसेच पडलेले होते. आम्ही बाहेर होतो तोपर्यंत यांनी जेवण वगैरे केले आणि त्याच्यानंतर आम्हालाही खूप उशीर झाला. त्याच्यानंतर भांडे घासायला याला खूप जिवार आलं होतं, त्यामुळे भांडे तसेच आहे. त्याच्यानंतर टेबलही पूर्ण पॅक झालेला होता. टेबलवर म्हणजे काही ठेवायलासुद्धा जागा नव्हती. अगोदरच्या दिवशी गावाकडे गेली, दुसऱ्या दिवशी हळदी कुंकू होतं, त्याच्यामुळे घर आवरणं शक्यच नाही झालं. आणि एक दिवससुद्धा घर आवरलं नाही की लग्गे पसारा त्याच्यावर येऊन जातो. टेबल असो किंवा समोरच्या रूममधली एखादी वस्तू असते की ती प्रत्येकाच्या घरामध्ये असणच, की जवळपास सवय असते की घरातल्यांना काही जरी हातामध्ये असले की ती त्याच्यावर ठेवतात. तसेच माझ्या घरचा हा डायनिंग टेबल आहे. काही जरी वस्तू असली की ती डायनिंगवर आणून ठेवायची एक सवय आहे. कदाचित ती 3 रूमच्या अगदी मध्ये येते ते डायनिंग, तर पटकन तिथे ठेवता येतं. तर त्याच्यामुळे डायनिंग टेबल जवळपास रोज तरी आवरणंच लागतो. चक्कीमध्ये पीठ काढते मी, तो डब्बासुद्धा पीठ संपलेलं होतं जवळपास, तो ठेवला एका म्हणजे घासण्यासाठी काढला तो. आणि हा मनी प्लॅन्ट या बॉटलमध्ये अगदी बुडापर्यंत याचं जी मूळ आहे ती जात होती. एकच पान टाकलेलं होतं मी पाण्यामध्ये ठेवायची, तर त्याला खूप चांगलं असं मूळ म्हणजे बॉटलच्या अगदी टोकापर्यंत आलेलं होतं. तर ते मातीमध्ये लावलेलं आहे आता. आणि एक फ्लॉवर पॉट होता, त्याच्यामध्येच लावलं. पाहू आता मनी प्लॅन्ट कसा होतो त्याच्यानुसार. तर हे इथे किचनमध्येच ठेवणार आहे मी, खिडकीमध्ये, दिसायला पण सुंदर दिसतं. आणि त्याच्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले, कारण सकाळचेही थोडेफार भांडे पडलेले होते आणि त्याच्यानंतर रात्रीचे पण होते. भांडे झाले, त्याच्यानंतर स्वयंपाक पण करून घेतला, ओटा वगैरे पूर्ण क्लीन केला, जेवणं वगैरे झाले. आणि त्याच्यानंतर आता हे शिल्लकचे कामं, आता कारण ही चटई बाहेर टाकलेली होती अंगणामध्ये, त्याच्यानंतर परत ती म्हणजे घरामध्ये घेतच नाही. एक दुसरी ताई आहे, त्यांनी पण बाहेरच ठेवली होती आणि ती चटई वगैरे स्वच्छ केली. बाहेरचं अंगण पण थोडं झालेलंच होतं खराब, पूर्ण माती झालेली होती. झाडांनाही 2 दिवस झाले पाणी नव्हतं टाकलं. आणि ह्या कुंड्या अशा आहे की यांना रात्री जर पाणी टाकलं तर जवळपास सकाळपर्यंत त्यातलं पाणी थोडं त्या पोर्चवर येत असतं. तर
पाणी चांगलं म्हणजे माती अशी कोरडी झाली तेव्हाच टाकते मी. ते बाहेरचं स्वच्छ झालं आणि पीठ संपलेलंच होतं, थोडंसंच होतं बाकी. तर ती चक्की लावायची होती, त्याच्यासाठी चक्कीची चालू होती स्वच्छता. एक 6-7 दिवसातून जरी चक्की लावायची असली तरी स्वच्छता करावीच लागते. आणि चक्की घेताना ते म्हटले होते की चक्कीतून थोडंसंही पीठ उडणार नाही, पण तसं काही नाही आहे. म्हणजे पीठ उडतं. हे जे आजूबाजूचं आहे याच्यातून पीठ खूप नाही पण बऱ्यापैकी येतं बाहेर. असं घरामध्ये वाटतं आपल्याला की पीठ उडून राहिलं म्हणून, आणि वस्तूवरही बसतच असेल ते. आणि ही पूर्ण जी जाळी आहे, चक्की जर साफ नाही केली, समजा आपण दळल्यानंतर लगेच जर स्वच्छ नाही केली तर आजूबाजूला ते जाळं जाळं असं तयार होऊन जातं. तर मागच्या वेळेस चक्की काढल्यानंतर मी परत गावाला गेली होती कोणातरी, आणि असा शिल्लकचा एखादा कामाला की स्वच्छ करणं काही होत नाही. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं गृहिणी स्पेशल मराठीवर. काल कार्यक्रम झाला त्याच्यामुळे आजचा पूर्ण दिवस पॅक झालेला आहे, सकाळपासून चालूच आहे. आणि त्याच्यामुळे व्हिडिओ शूट केलेला आहेच, तुम्हाला समजलंच असेल. कोणताही कार्यक्रम असला की अगोदरचा दिवसही तेवढाच कठीण जातो आणि दुसरा दिवसही तेवढाच कठीण जातो. कार्यक्रमामध्ये तर आहेच, पण सण जरी असला एखादा तर सणाचंही तसंच आहे. तर त्याच्यामुळेच आज आता दिवसभर कामं खूप झाली, त्याच्यामुळे करणार आहे मी खिचडी. तर खिचडीचाही प्रकार आहे. तर या खिचडीचं नाव असणार आहे बंगाली खिचडी. साधी खिचडी एकच टाईप असतो, तेच आहे तांदूळ डाळ, पण थोडंसं जी पद्धत आहे ती वेगळी असते. काही पदार्थ चेंज होतात त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे कदाचित त्याचं नाव पण चेंज झालेलं असेल. तर रेसिपी पाहायची आहे बंगाली खिचडी. आणि या खिचडीसाठी लागणार आहे मसूरची डाळ. खिचडीची तयारी करतच होती तोपर्यंत शेजारच्या ताई आल्या, आणि त्यांच्या माझ्या गप्पा पण चालू आहे आणि खिचडीची तयारी पण चालू आहे. तर दुसऱ्या दिवशी थोडंसं काहीतरी आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेनच की नेमकं काय आहे. तर त्याच्यासाठी थोडंसं डिस्कशन चालू होतं आमचं की नेमकं काय करायचं, कसं करायचं, केव्हा करायचं. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेनच तुम्हाला. खिचडीसाठी साहित्य लागणार आहे 1 वाटी तांदूळ, 1 वाटी मसूरची डाळ. मसाल्यासाठी दालचिनी, तमालपत्र, विलायची आणि लवंग हे 3-4 या पद्धतीने घ्यायचे आहेत. कोथिंबीर लागणार आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, गाजर, मीठ. त्यानंतर इकडे अद्रक आहे, गरम मसाला, जिरे, हळद आणि हे वाटाणे आहेत. हे साहित्य लागणार आहे. त्याच्याचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ते पाणी आहे ते तसंच ठेवायचं. बाकीचे मसाले होईपर्यंत हे भिजून जातात. लवंग, इलायची आणि दालचिनी हे थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये 1-2 चमचे तूप टाकलं, तमालपत्र टाकायचं, कांदा टाकायचा आहे आणि कांदा थोडा होऊ द्यायचा. आता टाकायचं आहे जिरं, जिरं थोडंसं झालं की अद्रकचे तुकडे केलेले आहे ते टाकायचे. हिरवी मिरची टाकायची, कांदा चांगला होण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडंसंच टाकते, नंतर बाकीचं टाकता येईल. झाकण ठेवलं की कांदा मिरची खूप लवकर होते. आता जो मसाला बारीक केला होता मिक्सरमध्ये तो टाकायचा आहे. हळद टाकायची, गरम मसाला,
आणि हे गाजर आहेत, गाजर टाकायचे, दाणे टाकायचे. हे थोडंसं झालं की याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे, एक मोठ्या आकाराचा बटाटा आहे. आणि याच्यामध्येच कोथिंबीर टाकणार आहे. आता भाज्या चांगला मिक्स झाल्या. हे टाकून ठेवलेलं होतं तांदूळ आणि मसूरची डाळ, ती टाकायची आहे. उरलेलं जे मीठ आहे ते टाकायचं. एक 2 मिनिटं याला वाफ आणून घ्यायची आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर गरम पाणी करायला ठेवायचं. थोडासा गॅस फुल करायचा आणि परतून घ्यायचे चांगले हे तांदूळ. आता हे गरम पाणी याच्यामध्ये टाकून द्यायचं. खिचडीसाठी मी तरी म्हणजे फुल गॅसवर 3 शिट्ट्या करून घेते, व्यवस्थित होऊन जाते. खूप जास्त पण शिजत नाही आणि खूप कमी पण नाही, तांदूळ शिजल्यासारखं होतं. आणि पाणी जर कमी टाकलं तर मोकळी मोकळी होती. आणि ही मला मोकळी नव्हती करायची, थोडी अशी नरम जी खिचडी असते त्या पद्धतीची करायची होती. त्याच्यामुळे पण चव खूप वेगळी लागली. एरवीची खिचडी आणि या खिचडीमध्ये चवीमध्ये टाकलं तर असं वाटतं तेच साहित्य, पण चवीमध्ये खूप फरक पडलेला आहे. ते मसाला टाकलेला आहे थोडासा, तर ते वेगळंच लागलं. तर या पद्धतीची खिचडी एकदा नक्की करून पहा, खूप चांगली लागली. जी 30 खिचडी करतो आपण त्याच्यामध्ये या चवीमध्ये आणि त्या चवीमध्ये फरक आहेच, तुम्हाला पण समजेलच. आणि केल्यानंतर खिचडीमध्ये जर चव वेगळी वाटली तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि आता सध्या साहित्य आहे, सर्व वाटाणे आहे, सर्व जे काही आहे हिवाळ्याचा भाजीपाला तो जवळपास घरामध्ये असतोच. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही आजपर्यंत केलेलं नसेल तर. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.